मी ती चित्रे माझ्या दिशेने पलटवली. मात्र चेहऱ्यासमोर आलेल्या त्या चित्रावर नजर स्थिर होताच माझ्या पोटात प्रचंड भीतीचा गोळाच आला. ते चित्र मला ओळखीचे वाटत होते. जणू काही ती सत्य घटनाच असावी. असावी काय? अरे, ही घटना घडताना तर मीच होतो तिथे. काय केली या हातांनी? मी ही घटना घडताना यापूर्वीही जशीच्या तशी पाहिली होती. आदेशने या जगातून निघण्यापूर्वी स्वतःचेच मरणही लिहून ठेवले होते, तेही त्याच्या या आवडत्या बाबाच्या हातून. त्या रेखीव चित्रात हृदय पिळवटणारा पण तेवढाच निष्ठुर, क्रूर असा प्रसंग रेखाटला होता. त्याने चित्रात स्वतः एवढाच एक लहानसा पोरगा रंगवला होता, पण तिथे तो त्याच्या मरणाच्या दारात ठेपला होता. कारण त्या मुलाला एका मोठ्या माणसाने जबरीने उचलून अक्षरशः आवळून धरले होते, तेही एका उघड्या विहिरीच्या वर, अधांतरी. त्या मुलाला विहिरीत फेकून देण्यासाठीच. हो, हेच तर घडले. माझ्या नसानसा फाटण्या एवढी धडकी मला भरली. आदेशच्या आयुष्याची अखेरची काळ रात्र ही आजवर माझ्या विस्मृतीच्या पडद्याआड खोल, अगदी खोल अंधारात गेली होती. ती माझ्या डोळ्यासमोर स्पष्टपणे तरळली आणि मी शहारलो. स्वतःचाच अगदी तिरस्कार करू लागलो. रोजच्या प्रमाणे अगदी त्याही रात्री आदेशचे जेवण वगैरे आटोपल्यावर अंथरुणावर झोपताना मी आदेशला कुशीतच घेऊन झोपलो होतो. पण अचानक मध्यरात्री अगदी अनाहूतपणे माझ्या बाहूंवर जोरजोराचे हिसके जाणवू लागले. उठ, उठ लवकर. काटक्यांसारखे सुकलेले वैतागलेले हात माझ्या दंडाला अगदी वेदना पोहोचवत होते. त्या वेदनेने हैराण होऊन जेव्हा मी माझे डोळे उघडले, माझ्या चेहऱ्यासमोरच अगदी उग्र दर्प सोडत आव असलेली एक वृद्ध म्हातारी होती. ही अचानक आली कुठून? मी तर भीतीने उडालोच होतो. तिच्या चेहऱ्यावरच्या त्या विकृप भयानक सुरकुत्या पाहून मी नक्की माझ्याच घरात आहे ना, जिथे मी झोपलो होतो, की कुठे दूर आलोय? मला नेहमी पडणाऱ्या स्वप्नांसारखा तिने माझा हात गच्च आवळला. मला तिने बळ लावून जबरदस्तीने खेचून उठवले आणि आवेशातच ती म्हातारी आदेशकडे पाहू लागली. त्याच द्वेषाने म्हातारी माझ्या अंगावर खेकसली. नीट बघ, बघ त्याच्याकडे. याच कार्ट्याने मारली ना तुझ्या बायकोला? उचल त्याला आणि सरळ मागच्या विहिरीत नेऊन फेक. उचल. बघतोस काय? त्याला शिक्षा ही मिळालीच पाहिजे. चल, उचल लवकर. हाच तो कार्टा. याने आम्हालाही मारले होते. फेक त्याला वाड्यामागे नेऊन. कुणालाही मिळणार नाही तिथे. जगवायचे नाही त्याला. अशी काटेरी कुंपणं कापावीच लागतात. त्या क्षणी त्या म्हातारीचा एक एक शब्द मनात रुतत होता. हीच या जागेची खरी मालकीण. पण तिच्या घरात ती आमच्या भावनांचा, विचारांचा देखील ताबा मिळवून होती. तिचा शब्द पडू नये केवळ यासाठी मी त्यावेळी खाडकन उभा राहिलो. मला एक प्रकारच्या विचित्र खोट्या जाणीवीने अक्षरशः घेरले गेले होते की होय, हाच विचार माझ्याही मनात होता. रात्रभर मी याच रागात तळमळत होतो. याच एका सल्ल्याची, एका जाणत्या समविचाराचीच तर मला गरज होती. माझा मेंदू पूर्णपणे विसरून गेला होता की सत्य काय आहे. आपण तर आपल्या आदेशला कुशीत निजवले होते, पण त्या क्षणाला त्या म्हातारीच्या दमदटावणीपुढे मला भ्रमाने अक्षरशः ग्रासले होते की सारी रात्र मी आदेशचा काटा काढण्याचा डाव रचत होतो. सारिकाच्या बदला घ्यायच्या विचारांनीच माझे डोके भिणभिणले आहे. त्यामुळे ही म्हातारी माझ्याच विचारांचा एक भाग आहे. तिचे ऐकणे यातच आपले सर्वांचे हित भरलेले आहे. त्या दुर्दैवी रात्री मी ताबडतोब आदेशला उचलले आणि त्या म्हातारीच्या सांगण्यानुसारच वाड्यामागच्या विहिरीजवळ नेले होते. याच हाताने माझ्या काळजाचा तुकडा त्या खोल अंधारात भिरकावताना मी आसुरी आनंद, एक निवांतपणा मिळवला होता. जेवले हात जगात चालण्यासाठी, माझंच बोट आधारासाठी पकडत, ज्याने मला बाबा म्हणून हाक मारायचा अवकाश, की त्याच्यासाठी मी अख्खं नवं जगच उभं करायच्या स्वप्नात रंगायचो. मी ज्याचं छप्पर होतो, विश्वास होतो, सर्वस्व होतो. मला माझेच विचार सहन होत नव्हते. बाबा असल्याचा जो उत्तुंग अभिमान होता, त्या पातळीवरून पडून शर्मीच्या खोल डोहात बुडालो. याला मीच कारण आहे की आज समोर बघितल्यावर मला कुठेही आदेश दिसणार नाही. माझ्या हातांना कंप सुटला, अवसान गळाले, अगदी त्राण न उरल्यासारखे हात लुळे पडले. तसे चित्रांचे कागदही एकामागो एक क्रमाने जमिनीवर उलगडून पडले. घरात घडून गेलेल्या साऱ्या भयान विदारक दुर्घटनांची त्याने एक प्रकारची मालिकाच रेखाटून ठेवली होती. अप्पाने स्वतःच्या हाताने स्वतःवरच चालवून घेतलेला सुरा, वहिनीने वाड्याच्या भिंतीवर लटकवून संपवलेले तिचे आयुष्य, राधिकाने तोंडात जखडलेले भले मोठे पक्षी आणि त्यामुळे तिने झेललेला दगडांचा मारा, सर्वांच्याच आयुष्याचा घात करणाऱ्या त्या प्रसंगाची सारी चित्रे तो कलाकार रेखाटून गेला होता. अगदी सारे प्रसंग घडण्यापूर्वीच जसेच्या तसे तंतोतंत प्रत्येक आठवणीने काळजात धस्स होत होते.
अखेरच्या क्षणी जेव्हा मी शेवटचे चित्र उचलले, मलाही माझ्या पश्चातापाचा मार्ग समोर दिसला. सर्वात शेवटचे चित्र होते ते त्याच्या स्वतःच्या मारेकऱ्याचे, म्हणजे माझेच. माझाही अंत ठरवणारे ते चित्र, ज्यात मी स्वतःच्या कांचिल्याला बंदूक धरून माझेच डोके रक्तबंबाळ केलेले दिसत होते. असेच ते चित्र सांगत होते. माझ्या मुलाने, आदेशने माझ्याच मरणाचेही चित्र रंगवून ठेवले होते. वाड्यात घडलेल्या सर्व घटनांच्या साखळीची शेवटची कडी मी होतो. माझ्या अंतानेच हा सगळा वाईट क्रम संपणार होता. मला माझ्या मुलावर विश्वास ठेवून त्याचे ऐकणे भागच होते. मी जराही न कचरता कांचिल्याला बंदूक लावली. अगदी 4च दिवसांपूर्वी शिपायाने राखणदारांकडून ती बंदूक मिळवून इथे ठेवली होती, जी आज माझ्या हाती लागली. आणि वाड्यात माझ्यासमोर बसली होती ती तीच भयानक म्हातारी. आज ती म्हातारी माझ्याही अंताचे कारण बनून माझ्या पुढ्यात होती, माझ्या शेवटाची मजा घ्यायला. मार गोळी, चालव बंदूक, ओढ तो चाप. तूच मारलेस ना सर्वांना? तो मेलेला हत्ती कोणी कापून खाला त्याचा कान? सांग, तूच आहेस ना चेटकीण? मला आरोपांत अडकवता काय? तूच मारलेस सर्वांना, मी नाही चेटकीण. उलट तूच आहेस हत्यारा तुझ्या परिवाराचा. मी म्हातारीला सर्वस्वी शरण गेलो होतो. माझ्या बोटाने चाप ओढण्यासाठी बळ एकवटले आणि तेवढ्यात माझी मुलगी राधिकाच धावत वाड्याकडे आली. भीतीने तिची किंकाळीच फुटली. या उद्ध्वस्त जगात तिला आणखी पडझड होऊ द्यायची नव्हती. एका हिसक्यातच तिने ती बंदूक माझ्या हातातून खेचून तिच्या स्वतःकडे ओढली. बाबा, काय करताय हे? असं काही नका करू. तुमच्या मुलीचा तरी विचार करा. ती फारच भेदरली होती. शिपाई हिमागाहून धावत वाड्यावर आला. माझ्या डोक्यावर त्याने थंड पाण्याचा हंडाच रिकामा केला. साहेबांनू, काय विचार काय असा तुमचो? मला अजूनही माझ्या समोर दिसणाऱ्या त्या म्हातारीवरून माझी नजर दूर करणे जड जात होते. मी उत्तर दिले. ती म्हणते, संपलं सगळं. मला या सगळ्याचं प्रायश्चित घ्यावंच लागणार आहे. राधिकाला तर रडूच कोसळले. नाही बाबा, मी आहे ना, तुमची लेक. असं कसं बाबा सगळं संपलंय? शेवटी अखेरी शिपायाने तोंड उघडून सत्य आमच्या समोर आणलं. अहो साहेबांनू, पळा लवकर हैसून. कोण नाही हा समोर. जी कोण दिसताना हाय वाड्यात ती फक्त हळद असा, डाकीण असा, चेटकीण असा. शिपायाने अक्षरशः खेचतच आम्हाला वाड्याबाहेर आणलं. अहो साहेबांनू, ह्यो वाडो एका चेटकिणीचो असा. हा म्हणजे होतो. बरीच वर्षा झाली बंदच होतो. आमच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या वाड्याविषयी आमच्या मनात एक किळस वाटली. त्याने आम्हाला अगदी विस्तारात सगळी माहिती सांगितली. ती चेटकींची इथे राहायची. तिला जादूटोणा करायचा नादच चढला होता. पण जेव्हा ही गोष्ट गावात पसरली, साऱ्या गावकऱ्यांनी मिळून तिला वाळीत टाकले. तिचे 2 मुलगे वाडा सोडून शहराकडे पळाले. वाड्यात फक्त दोघीच उरल्या, ती चेटकीण आणि तिची एक मुलगी. आणि एके दिवशी कहरच घडला. गावाच्या वेशीवर एक मेलेला हत्ती सापडला. कसा मेला कुणालाच कळले नाही. त्याचे हस्तिदंतही शाबूत होते. कापला गेला होता तो फक्त त्याचा भला मोठा सुपा एवढा कान. झाले. गावात सर्वत्र बोंबाबोंब सुरू झाली. मध्यरात्री चेटकिणीच्या मुलीला गावाच्या वेशी बाहेर फिरताना काहींनी पाहिल्याचा दावा केला. त्यामुळे गावाबाहेरच्या या वाड्यातल्या चेटकिणीनेच हत्तीचा कान कापून खाल्ला अशी घृणा गावकऱ्यांच्या मनात निर्माण झाली. शिपायाने राधिकाकडे वळून आठवण करून दिली. त्या पहिल्या रात्री जंगलातील त्या पोरी गाणं गात दगड मारत होत्या ना वाड्यावर, त्यांचं ते गाणं. हे तेव्हा त्या चेटकिणीच्या काळात तयार झालं. साळू म्हणजे साळींदर. त्या चेटकिणीचा गावातले साळू म्हणूनच उल्लेख करायचे. साळू आजी येईल असे बोलून घाबरवायचे एकमेकांना. फार दहशत होती गावावर साळू चेटकिणीची. आणि त्यातच हत्तीचा कान पळवल्यामुळे गावच्या मुलांनी हे गाणं बनवलं होतं. त्यावरच्या पोटमाळ्यावरच ती शेवटच्या दिवसांपासून असायची. गावकऱ्यांनी या घटनेनंतर एवढा राग मनात धरला की एके दिवशी तिची मुलगी वाड्याबाहेर पडली होती. तेव्हा साऱ्या गावकऱ्यांनी तिला घेरले, दगडकाठ्यांनी बदडले. तिथेच तिचा अंत झाला. पण वर माळ्यावर त्या चेटकिणीला या भयानक प्रसंगाची किंचितशीही माहिती नव्हती. ती वाट पाहतच राहिली तिच्या मुलीची. कारण वाड्याबाहेर जाताना चेटकिणीच्या मुलीने ती माळ्यावर चढायची उतरायची शिडी खाली वाड्यामागे ठेवून दिली होती. तिलाही सतत भीती होतीच, तिच्या मागे कुणी माळ्यावर चढू नाही यायची. पण त्या खबरदारीचा फारसा उपयोग झाला नाही. साळू म्हातारीवर माळ्यावरच अडकून बसली. एकटीच कणत बसून असे बरेच दिवस लोटले. अन्न पाण्याविना साळूने वर माळ्यावरच प्राण सोडला. जा तुम्ही एवढे दिवस वारूळ समजत होतास ना, साफ करूचा असा साफ करूचा असा. पण मीच हात लावूक टाळत होते. वेळ मारून नेलेलंय, आठवता? आणि त्या ढिगाऱ्याच्या अगदी शेजारीत बसून तुम्ही निवांत लिखाण करीत होतास. तास ता
त्या म्हातारीचा खराखुरा मडा हा. त्या सुकलेलो बोंबील म्हणजे म्हातारीचा प्रेत हाता. वारूळ नाही हाता साहेबांनो. आज माझ्यासाठी त्या शिपायाचा एक एक शब्द हा एक जबरदस्त धक्का देत होता. हाच शिपाई आमच्या पहिल्या भेटीपासूनचा. मी आठवू लागलो कसे तो फक्त मोजकेच आमच्या कानाला गोड वाटेल असेच ऐकवत होता. सगळा ठीक आहे साहेबांनो, पण त्याच्या हृदयात तो एवढी दारुण घटना दडवून त्यावर खोटा हसरा मुखवटा चढवून आमच्या अवतीभवती वावरत होता. माझ्या साऱ्या अंगावर शिरशिऱ्या उठल्या. इथे राहायला आल्यापासून ज्या ढिगाऱ्या शेजारी सुखदायी वाटायचे ते एका मृत म्हातारीचे अवशेष होते. मातीत दिसणारा तो चेहरा काही गंमत नव्हती. साऱ्या गावाच्या क्रोधापुढे मातीत मिसळलेली एक शोकांतिका होती. गावाने चेटकीन ठरवलेल्या म्हातारीची ती भयानक, विदारक, हालाकीची अवस्था होती. आणि माझ्यासाठी त्याहूनही भयानक होता तो दिवस जेव्हा अशाच प्रकारे माझ्या राधिकावरही हल्ला करण्यात आला होता. राधिकाचे दैवच बलवत्तर. नाहीतर जर चेटकीच्या मुलीसारखे साऱ्या गावाने घेरलेल्या त्या राधिकाला वाचवले नसते तर मला कल्पनाच सहन होईना. वय साहेबांनो, आता त्या वारूळ जाळून नष्ट करूकच व्हाया. पहिल्याच दिवशी मी त्या साफ केले असतंय तर एवढा अनिष्ट काहीच घडला नसता. पण आता साहेबांनो, ती खरोखर परत इली हा. साळू त्या दगडी मारणाऱ्या पोरिंका दिसली तशी साऱ्या गावात दिसली. तुमका दिसली. जीवामागे जीवच घेत सुटली असा. ती म्हातारी चेटकीण खरोखरच आता हडळ बनून वावरता हा. साहेबांनो, माका तर वाटता तुमच्या रक्ताची चट लागली हा तिका. म्हणजे बोलू नये, पण काल जशी ती साळू राधिकाताईंना उठवून वाड्यावर बोलावून घेऊन गेली, जर ती ऑफिसात येता तर तुमचं माग काढत शहरातही येतली. तुम्ही नुसते पळून आता काय फायदो नाही व्हायचो. त्यापेक्षा यातच सगळ्यांचा भला असा की आपण तिचं अवशेष जाळून नष्ट करूयात. आम्ही माळ्यावर पोहोचलो. अगदी शेवटचे. म्हातारीचे झालेले वारूळ त्या लाकडी माळ्याला चिकटले होते. फावड्याने खणून ते वेगळे करावे लागले. एका पोत्यात भरून रातोरात स्मशान गाठले. गावकऱ्यांचा रोष भयानक होता, पण आम्हाला जीव धोक्यात घालून हे करायचेच होते. साळू चेटकिणीला अग्नी मिळाला. राख नदीत वाहिली. माळाही आम्ही व्यवस्थित साफ करून घेतला. या भयानक गावात येताना आम्ही 6 जण अगदी मजेत आलो होतो. पण आता विशीर्ण मनाने आम्ही परतीच्या गाडीत डोके टेकले. नोकरी सोडून दिल्यावर मी शहरात मुलीसोबतच मिळून उद्योग व्यवसायात लक्ष गुंतवले, जो बऱ्यापैकी जोमही पकडू लागला. अप्पा भजन कीर्तनात देवळांत रमत, पण घडलेल्या घटना आमच्या मनात अगदी खोलवर परिणाम करून गेल्या होत्या. त्या भयान घटनांतून आम्ही बचावलो होतो, पण सावरणे आम्हाला फार कठीण होते. आजही एकांतात आमचा कधी डोळा लागला तर आम्हाला ते गाणे आमच्या कानावर ऐकू येते. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण, साळून शिजवल्यान हत्तीचो कान, घास भरवून केल्यान लाल लाल त्वाण. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण, साळून शिजवल्यान हत्तीचो कान, घास. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण, साळून शिजवल्यान हत्तीचो कान, घास भरवून केल्यान लाल लाल त्वाण. आंब्याचो मोहोर केलो करपान, चिंचा पोरा खाऊन आंबटवाण, साळून शिजव